हे 2 जुड्या कोथिंबीरची आणली आहे. आता तुम्ही सांगा ही कोथिंबीरची जुडी आहे ना कितीला भेटली असेल? 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये कितीला भेटली असेल सांगा. मसाला आता किती महाग विकतात ना, पण आज चांगला चान्स भेटला. ही एक जुडी आहे ना 5 रुपयाला भेटली. एक जुडी आता 5 रुपयाला भेटली म्हणून हे मी 2 जुड्या घेतले. आणि आता साफ करून आहे ना मी तुम्हाला आहे ना हे सुकून आहे ना सुकून डब्यात भरून ठेवायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आता हे पहिले साफ कशी करायची. आता पुढचे भाग आहेत ना कोथिंबीरचे, हे ताट घेतलंय. ही कोथिंबीर आता तुम्हाला मी तोडून दाखवते. हे तोडून आहे ना असे जेवढे कोवळे असतील ना तेवढे असे कोवळे तोडून घ्यायचे. अशी सर्व पानं घ्यायची. हे असं कचरा टाकायचा. पिकलेली पानं नाही घ्यायची, हिरवीच घ्यायची अशी. आता एक जुडी साफ करून झाली अशी. आता ही आहे ना तुम्हाला नंतर कापलेली दाखवेन आणि सुकत कशी घालायची आहे ना ती पण दाखवेन. आता मी रात्रीची साफ करते आणि उद्या सकाळी आहे ना ऊन पडलं की लगेच उन्हामध्ये टाकायचं. कोथिंबीर आहे बारीक कापून म्हणजे स्वच्छ साफ करून स्वच्छ धुवून ही रात्री कागदावर म्हणजे पेपरवर ठेवायची पसरून. आणि त्याच्यानंतर आहे ना अशी ताटामध्ये रुंद करून अशी सुकायला ठेवली होती. हे 2 दिवसामध्ये एकदम चांगली एकदम चुरचुरीत झाली आहे. ही अशी कोथिंबीर सुकवून ठेवायची. आणि आता तुम्हाला सांगते, आता तुम्हाला कोणत्या पदार्थामध्ये जर टाकायची असेल ना कोथिंबीर तर ही आहे ना अशी थोडी घ्यायची आणि आपण अशी चुरून जरा टाकायची. अशी चुरून आहे ना अशी चुरून टाकायची भाजीमध्ये. म्हणजे कोणत्या पण पदार्थामध्ये आपण सगळ्या पदार्थामध्ये वापरतो ना कोथिंबीर, तशी आपण वापरताय ना अशी आपण चुरून अशी टाकायची. आणि चांगल्या डब्यामध्ये अशा पॅक डब्यामध्ये अशी भरून ठेवायची. म्हणजे ठेवताना चुरायची नाही, अलगदच अशी भरून ठेवायची मस्त. हे 2 जुड्या आणले होते मी 5 रुपयाला एक, असे 10 रुपयाचे 2 जुड्या. छान एकदम सुकली आहे, चुरचुरीत झाली आहे. अशी मस्त पॅक डब्यामध्ये झाकून ठेवायची कोथिंबीर सुकवलेली.